हाय नमस्कार, मी सुप्रिया. सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गोल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे, पण बनवायला सोपी आहे. बनवून अशी चमचमीत आणि झणझणीत तयार होते. पाहता क्षणी तुम्हाला बनवायची इच्छा होईल अशी ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे, कमी टाईममध्ये होते कारण शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. चला तर त्यासाठी मी एक मोठा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप. आता आपल्याला हे जे मसाले आहेत ते बिना भाजतात छान ओबडधोबड टेचून घेऊ शकता किंवा मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही याची पूड बनवून घेऊ शकता. आता याची पूड तयार आहे आणि या ठिकाणी मी जवळपास पावशेर गोल भोपळा घेतलेला आहेत आणि त्याचे अशा प्रकारे उभे काप करून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीक काप करायचे नाही तर तो भोपळा पटकन शिजला जातो आणि त्याचा एकदम असा गाळ होतो. म्हणजे असं खूप जास्त शिजला गेल्याने शिऱ्यासारखी ही भाजी बनवून तयार होईल. त्यामुळे शक्यतो याचे मोठे मोठेच काप ठेवायचे. आणि आता एक पॅन घेऊयात. त्यामध्ये 2 ते 3 पळी मी तेल टाकून घेते. यामध्ये पाव चमचा मेथी दाणे टाकून घेतलेले आहेत. तेल छान गरम झालं की मग आपण जी फोडणी द्यायची आहे ते पदार्थ टाकून घ्यायचे, म्हणजे फोडणी छान बसते. आणि यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊ. यामध्ये हिरवी मिरची आणि आलं मी बारीक टेचून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट यामध्ये टाकून घेतलेली आहे. फक्त हिरवी मिरची 1 आणि अर्धा ते 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता हे छान खरपूस भाजून झाले की यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला मस्त या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. छान टोमॅटो हलका सॉफ्ट झाला की यामध्ये बाकीचे आपण मसाले टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं, थोडीशी हळद. या ठिकाणी कलर येण्यासाठी तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जो भोपळा घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मस्त यामध्ये मिक्स करून घेऊयात. एकदम हलक्या हाताने हा मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. भोपळा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एकदम पटकन कमी टाईममध्ये ही भाजी बनवून तयार होते. मस्त तेलामध्ये आता हा फ्राय झालेला आहे. आता आपल्याला भोपळा शिजण्यासाठी गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. भाजी शिजण्यासाठी शक्यतो गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाजी पटकन शिजली जाते. एकदम थोडंसं म्हणजे अर्धा ते पाव ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून आपण हा भोपळा छान यामध्ये शिजवून घेणार आहोत. पुढील 3 ते 4 मिनिट फक्त लागतात आणि हा भोपळा आपला छान बऱ्यापैकी शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. हा दाण्याचा कूट एकदम बारीक नसावा, हलका ओबडधोबड असावा आणि आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आता दाण्याचा कूट टाकून घेतला आहे आणि त्यानंतर यामध्ये गरम मसाला टाकून घेतला. हलकं मिक्स करून घ्यायचं आहे कारण भोपळा शिजला गेलेला आहे. भोपळा तुटला जाण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आणि पुढील 1 मिनिट फक्त झाकण ठेवून याला वाफ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून जे आपण दाण्याचा कूट टाकला आहे तो याला व्यवस्थित याची चव त्यामध्ये उतरली जाईल. आणि मस्त आपला भोपळा या ठिकाणी बनवून तयार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, पण खायला खूप असा वेगळा आणि भन्नाट चवीचा लागतो. अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडलीच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका.